फ्रेंड्स, रितूस किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज आपण ज्वारीच्या पिठापासून अगदी कुरकुरीत व मस्त अशी चकली कशी बनवायची ते बघणार आहोत। त्यासाठी इथे मी 2 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे। त्यामध्ये आता आपण 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेणार आहोत। लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात। त्यानंतर ह्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकून घेणार आहोत। हळद टाकल्यामुळे चकलीला छान रंग येतो। 1 चमचा जिरा पावडर टाकून घ्यायची आहे। 1 चमचा धना पावडर। त्यानंतर आता यामध्ये आपण 1 चमचा ओवा टाकून घेणार आहोत। हातावर क्रश करून टाकायचा आहे म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो। त्यानंतर ह्यामध्ये आता आपण 2 मोठे चमचे तीळ टाकून घेणार आहोत। भरपूर असे तीळ टाकायचे आहे म्हणजे चकली आपली दिसायलाही छान दिसते आणि खमंगही लागते। चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपण मिक्स करून घेणार आहोत। त्यानंतर आता आपण इथे कढईमध्ये 2 कप पाणी टाकून घेणार आहोत। जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे। दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे। तेल टाकून घेतल्यानंतर पाणी छान उकळून घ्यायचं आहे। पाण्याला छान खळखळ उकळी आली की आपण गॅस बंद करून यामध्ये पीठ टाकून घेणार आहोत। इथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे। चालू गॅसमध्ये हे पीठ टाकायचं नाहीये। पीठ टाकल्यानंतर पटकन असं मिक्स करून घ्यायचं आहे। पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावर आपण झाकण ठेवून हे पीठ 5 मिनिटं वाफवून घेणार आहोत। पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही व्यवस्थित असं वाफलं गेलेलं आहे। ते आता आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। प्लेटमध्ये पीठ काढून घेतल्यानंतर लगेचच मळून घ्यायचं आहे। व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे म्हणजे चकली छान होते। तुम्ही बघू शकतात इथे आपलं घट्टसर असं पीठ मळून झालेलं आहे। आपण जेवढं पाणी घेतलं होतं तेवढ्याच पाण्यात हे पीठ छान मळून होतं। एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज नसते। इथे आता आपण सोऱ्या घेतलेला आहे। त्यामध्ये आपण पिठाचा गोळा तोडून एकसारखा करून टाकून घेणार आहोत। पिठाचा गोळा एकसारखा झाल्यानंतर सोऱ्यामध्ये टाकून घ्यायचा आहे। जेवढं पीठ बसेल तेवढं एका याच्यात आपण टाकून घ्यायचं आहे। आपला सोऱ्या क्लोज करून झालेला आहे। यामधून आता आपण चकल्या तयार करून घेणार आहोत। ही चकली खूप छान आणि मस्त बनते, तुटतही नाही, छान अशी तयार होते। ते बघू शकतात आपली एक चकली रेडी झालेली आहे आणि तिला काटेही किती छान आलेले आहेत। अशाच प्रकारे आता आपण सगळ्या चकल्या तयार करून घेणार आहोत। उरलेलं जे पीठ आहे ते एका भांड्यात काढून झाकून ठेवायचं आहे म्हणजे कडक होत नाही। तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। हे बघू शकता तिथे आपल्या किती मस्त अशा चकल्या रेडी होत आहे। या चकल्या इझिली आपण हाताने उचलू पण शकतो। तुम्ही बघू शकतात किती मस्त अशी आपली चकली रेडी झालेली आहे। चला तर आता आपण तेल गरम झालं की ते चेक करूया। इथे आपलं तेलही गरम झालेलं आहे। ह्यामध्ये आता आपण चकल्या सोडून छान अशा गोल्डन ब्राऊन आणि क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत। चकल्या तळताना आपल्याला सगळ्यात आधी तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर ह्या चकल्या तळायच्या आहेत म्हणजे त्या छान कुरकुरीत आणि मस्त होतात। जर फास्ट गॅसवर जर ह्या चकल्या तळल्या तर त्या लालसर होतात पण आतमधून तशाच कच्च्या राहतात आणि कुरकुरीतही होत नाही। त्यामुळे चकल्या तळताना व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत म्हणजे त्या छान कुरकुरीत होतात। इथे चकली टाकल्यानंतर जोपर्यंत बबल्स आहेत तोपर्यंत आपल्याला चकली पलटायची नाहीये।
बबल्स कमी झाले की मग आपण चकली टर्न करून घेणार आहोत. आणि चकलीसारखी पलटायची पण नाही आहे. जर आपण तसं केलं तर चकली ब्रेक होण्याची शक्यता असते. जोपर्यंत आपला चकला रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. इथे आपल्या चकल्या फ्राय करून रेडी झालेल्या आहेत. त्या आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. एक्सेस ऑइल काढून टाकायचं आहे आणि ह्या चकल्या आता आपण टिश्यू पेपरवर ठेवून घेणार आहोत. बाकी सगळ्या चकल्या आपण ह्याच पद्धतीने छान गोल्डन ब्राऊन आणि क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत. खूप साधी सोपी व झटपट बनणारी ही चकली आहे. ही चकली तुम्ही लहान मुलांना टिफिनमध्येही देऊ शकतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ह्या चकल्या सगळे खूप आवडीने खातात. ह्या चकल्या तुम्ही चहासोबत सुद्धा एन्जॉय करू शकतात. तुम्ही बघू शकता तिथे आपली सेकंड बॅचही फ्राय करून रेडी झालेली आहे. याच पद्धतीने आता आपण सगळ्या चकल्या रेडी करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता तिथे आपल्या मस्त व कुरकुरीत अशा ज्वारीच्या पिठाच्या चकल्या रेडी झालेल्या आहेत. तुम्हाला एक चकली मी तोडून दाखवते. तुम्ही बघू शकतात किती क्रिस्पी व मस्त अशी ही चकली रेडी झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.